सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळ्या अपडेट्ससाठी। बटाट्याची भाजी ना आपल्याकडे रेग्युलरली बनते। आज अशीच मी तुम्हाला एक डिफरंट टाइपची बटाट्याची भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे लसुणी बटाटा। सुरू करूया। कांदा आणि टोमॅटो ग्राइंड करण्यापासून मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे। हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे। हे ग्राइंड झालेलं आहे। जोपर्यंत कढई गरम होते आहे तोपर्यंत आपण आपले बटाटे कुस्करून घेऊया, पण ते फार जास्त कुस्करायचे नाही आहेत। आता या बटाट्यामध्ये आपण ही पेस्ट जी बनवलेली ती घालूया आणि आता घालूया 1.5 टेबलस्पून मिरची पावडर। ही मी काश्मीरी रेड मिरची पावडर घेतली आहे आणि 1.5 चमचा मीठ। हा मसाला आणि मीठ हे तुम्ही कांदा आणि टोमॅटो ग्राइंड करताना पण घालू शकता। कढई गरम झाली आहे, त्यात मी तेल घालणार आहे। आपण तेल फार जास्ती घालायचं नाही आहे, कारण आपण वरून पण तेल घालणार आहोत। मी यात साधारण 1 टेबलस्पून तेल घातलं आहे। आता यात आपण घालूया लसूण। हा बारीक चॉप करून ठेवलेला लसूण आहे। हा साधारण मी 2 टेबलस्पून घेतलाय। तुम्हाला कमी जास्त थोडंफार तुम्ही करू शकता। लसणाला छान कलर आलेला आहे। आता यात आपण घालूया हे बटाटे। हे मिक्स करून घेऊया। आता हे आपल्याला मिक्स करत बसायचं नाही आहे। मी फ्लेम एकदम कमी करणार आहे आणि हे मी झाकून ठेवून देणार आहे। साधारण 15 ते 20 मिनिटं अगदी मंद गॅस वरती हे शिजून द्यायचं आहे आपल्याला। 15 मिनिटं झाली आहेत। आपण जरा उघडून बघूया। हे छान दिसतंय हे। आता मी यात थोडंसं तेल घालणार आहे। ह्याला ना खालती एक छान क्रिस्पी लेयर येते, ती लेयर आपल्याला हवी आहे। मी साइडून थोडंसं तेल सोडणार आहे आणि पुन्हा हे झाकण लावून ठेवणार आहे साधारण 10 मिनिटांकरता। 10 मिनिटं झाली आहेत। वास छान आलेला आहे। आपण बघूया भाजी रेडी झाली आहे का। खाली एक छान लेयर येतो, बघूया झालाय का। हा बघा, असा मस्त छान क्रिस्पी लेयर आलाय। हा आपल्याला हवा या भाजीमध्ये। ची प्लेटिंग करूया आता आपण। वरून थोडीशी कोथिंबीर घालूया। या भाजीवर ना थोडंसं लिंबू घालून नाही आणखीन छान लागते। ही भाजी तुम्ही पुरी बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर पण ही खूप छान लागते। तर ही डेफिनेटली ट्राय करायची आहे आणि कमेंट सेक्शन मध्ये मला कळवायचं आहे की तुम्हाला ही भाजी कशी वाटली।